या उत्सवासाठी देणगी देणारे प्रदीप बेजे 100 रुपये, विजय केशव आमरे 151 रुपये. आणि आपणा सर्वांना ज्ञात आहे प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा श्री देव विश्वेश्वर श्री जाकादेवी या संपूर्ण उत्सवासाठी आदेश अरुण गांधी यांच्याकडून रोख रुपये 20,000 देणगी आलेले आहे. रोख रुपये 20,000 आदेश अरुण गांधी यांच्याकडून उत्सव युट्यूबवर जाता आणि विजय केशव आमरे यांच्याकडून 291 रुपये देणगी आलेले आहेत. आभारी आहोत. धन्यवाद. प्रति वर्षाप्रमाणे या वर्षी गांधी यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 20,000 रुपयाची देणगी आलेली आहे. आदेश अरुण गांधी यांचे मनपूर्वक आभारी आहोत. धन्यवाद.